नि रे सा धनी रे सा धनी मबसानी बग मरे सा मबसानी हग मरे सा धनी रे सा धनी रे सा धनी रे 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 सा धनी रे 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 सा सा रे सा 1 2 3 4 ढोल बाजे डमरू बाजे शंख बाजे रे हाँ ढोल बाजे डमरू बाजे शंख बाजे रे शंकर नाचे नंदी नाचे नाग नाचे रे शंकर नाचे नंदी नाचे नाग नाचे रे ढोल बाजे डमरू बाजे शंख बाजे रे शंकर नाचे नंदी नाचे नाग नाचे रे शंकर नाचे नंदी नाचे नाग नाचे रे श्रावण के मास में एक भगवान शिव के शिव गुरु की कृपा से एक भजन रचना केलहुँ यादगार रहे सबके जे भगवान शिव कल्याण करे एहि भजन के गाबि रहलिए हमर संजय रविंद्र के ई जुगल बंदिश में जुगल जोड़ी में भोला बाबा के मंदिर लागे सुहाना रे चलल भक्त दर्शन करे बन के दीवाना रे शिव के भक्ति कर रहल सारा जमाना रे उनके चरणों में छुपल सबके खजाना रे झाल बाजे मृदंग बाजे घंटी बाजे रे झाल बाजे मृदंग बाजे घंटी बाजे रे गणपति नाचे कार्तिक नाचे गौरी नाचे रे नाचे रे नाचे रे नाचे नाचे रे नाचे रे नाचे नाचे रे नाचे रे नाचे रे गणपति नाचे कार्तिक नाचे गौरी नाचे रे गणपति नाचे कार्तिक नाचे गौरी नाचे रे शर्मा क्रिएशन में छी अखन रिकॉर्डिंग स्टूडियो में रिकॉर्ड के लिए लाइव चुकल छी हम सब और गुरु छी वीरेंद्र विश्वकर्मा जकरा वीरेंद्र सप्तरिया के नाम से चिन्हित है लहर लहर लहरावे गंगा लहर लहर लहरावे गंगा कोयल गावे रे शंकर नाचे नंदी नाचे नाग नाचे रे भोला नाचे नंदी नाचे नाग नाचे रे गणपति नाचे कार्तिक नाचे गौरी नाचे रे